Solutions part 5. According to Raoult's law, P1 is equal to x1 P10, P2 is equal to x2 P20. P1 means partial vapor pressure. Raoult's law कधी लागू होतो? ज्यावेळेस आपण सोल्यूशन असं घेतलं की ज्याच्यात दोन लिक्विड आहे आणि दोन्ही लिक्विडची वाफ होते म्हणजे व्होलेटाईल आहे. समजा आपण इथेनॉल आणि वॉटर हे दोघं व्होलेटाईल आहेत असं मानलं आणि त्यांचं दोघांचं मिळून सोल्यूशन घेतलं तर त्या वेपर प्रेशर जे असणार त्या वेपर्स दोघांचेही असणार, वॉटरच्या पण असणार आणि इथेनॉलच्या पण असणार. मग फक्त एकट्या वॉटरचं जर वेपर प्रेशर काढलं तर त्याला पार्शियल वेपर प्रेशर असं म्हणतात आणि फक्त एकट्या इथेनॉलचं काढलं तर पार्शियल वेपर प्रेशर ऑफ इथेनॉल असं म्हणतात. आणि जे टोटल वेपर प्रेशर असतं ते दोघांच्या पार्शियल वेपर प्रेशरची बेरीज असते. मग राउल्ट्स नावाच्या सायंटिस्टनं असं एका सोल्युशनमध्ये असणाऱ्या दोन्ही लिक्विड्सपैकी एका लिक्विडचं प्रेशर कसं काढायचं ह्याचा फॉर्म्युला दिला. त्यानं सांगितलं की एकाचं जर पार्शियल वेपर प्रेशर काढायचं असेल तर त्याचंच तुम्ही मोल फ्रॅक्शन घ्या आणि त्याला मल्टिप्लाय करा. कशानं मल्टिप्लाय करा? तो प्युअर असतानाचं वेपर प्रेशर. समजा आपण वॉटर आणि इथेनॉलचं वेपर प्रेशर सोल्युशन घेतलंय आणि मग आपल्याला वॉटरचं पार्शियल वेपर प्रेशर काढायचं म्हणजे एकट्या वॉटरचं किती वेपर प्रेशर असेल बाबा, तर आपण वॉटरचाच मोल फ्रॅक्शन घ्यायचा आणि वॉटर प्युअर असतानाचं हा झिरो इंडिकेट करतो, प्युअर असतानाचं त्याचं वेपर प्रेशर घ्या. म्हणजे एकटं वॉटर जर ठेवलं तर त्याचं वेपर प्रेशर किती असेल त्याला त्या सोल्युशनमधल्या वॉटरच्या मोल फ्रॅक्शननं गुणा. तुम्हाला वर जी वाफ असेल त्याच्यातलं वॉटरचं योगदान किती असेल, कंट्रीब्युशन किती असेल, म्हणजेच पार्शियल प्रेशर किती असेल ते कळेल. म्हणजेच राउल्ट्सनं पार्शियल वेपर प्रेशर एकट्या लिक्विडचे वेपर प्रेशर कसे काढायचे ह्याचा फॉर्म्युला दिला. त्यानं सांगितलं की तुम्हाला ज्याचं पार्शियल वेपर प्रेशर काढायचं आहे त्याचा सोल्युशनमधला मोल फ्रॅक्शन किती आहे तो मोजा आणि त्याला प्युअर असतानाच्या वेपर प्रेशरनं गुणा. म्हणून पहिल्या कंपोनंटचं जर आपल्याला वेपर प्रेशर पार्शियल वेपर प्रेशर काढायचं असेल एकट्याचं तर P1 काढायचं असेल तर त्याचा मोल फ्रॅक्शन x1 घ्या आणि त्याला P10 गुणा म्हणजे प्युअर असतानाचं वेपर प्रेशर. आता दुसऱ्या कंपोनंटचं वेपर प्रेशर काढायचं म्हणजे समजा इथेनॉल आहे तर त्याचं एकट्याचं वेपर प्रेशर म्हणजे P2 पार्शियल वेपर प्रेशर ऑफ सेकंड कंपोनंट. मग ते काढायचं असेल तर त्याचाच मोल फ्रॅक्शन घ्या x2 म्हणजे मोल फ्रॅक्शन ऑफ सेकंड कंपोनंट आणि तो प्युअर असतानाचं वेपर प्रेशर मोजा म्हणजे P20 म्हणजे प्युअर असतानाचं वेपर प्रेशर. अशा प्रकारे पार्शियल वेपर प्रेशर काढायचे कसे ते राउल्ट्सनं सांगितलं. अकॉर्डिंग टू डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर्स P इज इक्वल टू P1 प्लस P2. मग सोल्युशनवर जे टोटल प्रेशर असेल त्या दोघांच्या वॉटरच्या आणि इथेनॉलच्या पार्शियल प्रेशरची बेरीज असेल. म्हणजेच टोटल प्रेशर जर काढायचं असेल तर पार्शियल प्रेशरची बेरीज करा P1 प्लस P2. पण आपल्याला P1 कसा काढायचा ते राउल्ट्सनं सांगितलं होतं x1 P10 आणि P2 कसा काढायचा x2 P20. मग त्या किमती टाकल्या. P1 ची किंमत x1 P10, P2 ची किंमत x2 P20 आणि आपल्याला मोल फ्रॅक्शनचा नियम माहीत आहे. दोन्ही मिळून मोल फ्रॅक्शनची बेरीज 1 असते. म्हणजेच मोल फ्रॅक्शन हे 0 ते 1 च्या दरम्यान असतात. समजा सोल्यूटचा मोल फ्रॅक्शन 0.3 असेल तर सॉल्व्हंटचा लगेच सांगता येतो 0.7 म्हणजे दोघांची मिळून बेरीज 1 असते. म्हणजे कुणाचा जरी एकाचा मोल फ्रॅक्शन माहीत असला की दुसऱ्या कंपोनंटचा 1 मधनं वजा करायचा. म्हणजेच आपल्याला रिलेशन माहीत आहे x1 इज इक्वल टू 1 मायनस x2 आणि म्हणून x1च्या जागी आपण 1 मायनस x2 टाकलं, जसंच्या तसं ठेवलं P20 x2. मग P10 आतमध्ये गुणलं P10 मायनसला मायनस P10 x2 प्लस P20 x2. ह्या दोघांमध्ये x2 कॉमन आहे ते काढलं. मग इथं P20 मायनस P10 आणि इकडं हे P10ला P10 इथपर्यंत आपण आलो होतो. आता जर आपण ग्राफ काढली बिकॉज P10 अँड P20 आर कॉन्स्टंट. हे कॉन्स्टंट आहेत प्युअर असतानाचे वेपर प्रेशर. A plot of P versus x2 is a straight line as shown in figure 2.2. मग जर आपण ग्राफ काढला कशाचा टोटल प्रेशर व्हर्सेस x2चा तर तो ग्राफ स्ट्रेट लाईन असणार फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे. बघा आपण वेपर प्रेशर घेतलंय आणि इकडं x ॲक्सिसवर मोल फ्रॅक्शन घेतलं x2 म्हणजेच इकडं टोटल वेपर प्रेशर घेतलंय इकडं x2 घेतलंय तर तो ग्राफ असा असणार स्ट्रेट लाईन. मग x2 ज्यावेळेस 0 असणार
त्यावेळेस जे वेपर प्रेशर असणार ते P10. म्हणजेच x2 जर 0 असेल तर फक्त सॉल्व्हंट असणार, म्हणजे ते सॉल्व्हंटचं वेपर प्रेशर. आणि जर x2 1 असेल तर त्यावेळेस त्याच्यात x1 असणारच नाही, म्हणजे सॉल्व्हंट असणारच नाही, म्हणजे त्यावेळेचं वेपर प्रेशर म्हणजे त्याचं प्युअर असतानाचं वेपर प्रेशर. म्हणजेच x2 0 असताना जे वेपर प्रेशर असेल ते पार्शियल ते प्युअर असतानाचं 1चं वेपर प्रेशर असेल, म्हणजे P10. आणि x2 ज्या वेळेस 1 असेल त्यावेळेस जे प्रेशर असेल वेपर प्रेशर ते सेकंडचं प्युअर असतानाचं वेपर असेल, म्हणजेच P20. आणि टोटल वेपर प्रेशरचा फॉर्म्युला असेल P1 अधिक P2. म्हणजे कुठलाही मोल फ्रॅक्शनच्या वेळेस हा ग्राफ असा स्ट्रेट लाईन असेल. The figure also shows the plots of P1 versus x1 and P2 versus x2 according to the equations. जर आपण P1 चा x1 शी ग्राफ काढला आणि P2 चा x2 शी ग्राफ काढला तर ते ग्राफ सुद्धा स्ट्रेट लाईन्स असणार. कोणत्या इक्वेशन नुसार? तर 2.2. आपल्याला 10वी मध्ये अल्जेब्रामध्ये शिकवलं होतं की जर y = mx असं इक्वेशन असेल, y = mx, तर त्याचे ग्राफ स्ट्रेट लाईन असतात. बघा आता P1 जर आपण y ॲक्सिसवर घेतलं म्हणजे हे झालं y, x1 जर आपण x ॲक्सिसवर घेतलं तर हे झालं x. म्हणजे ही इक्वेशन कोणत्या टाईप होतंय? y = x आणि हा एक कॉन्स्टंट म्हणजे m. म्हणजेच हे इक्वेशन y = mx टाईपचे आहेत. म्हणजेच हे ग्राफ कसे असतात? जर एखाद्या इक्वेशन y = mx टाईपचं असेल तर ते ग्राफ पासिंग थ्रू ओरिजिन असतात. म्हणजेच ह्या दोन इक्वेशनचे ग्राफ जर y ॲक्सिसवर P1 घेतलं, x ॲक्सिसवर x1 घेतलं, y ॲक्सिसवर P2 घेतलं, x ॲक्सिसवर x2 घेतलं तर हे y = mx सारखे ग्राफ असतात. आणि असे ग्राफ नेहमी ओरिजिनमधून जातात आणि म्हणून ह्यांचे ग्राफ हे ओरिजिनमधून जाणारे असतील. बघा P1 म्हणजे y ॲक्सिस, x1 x ॲक्सिस, तर ते ग्राफ कशामधले असणार? y = mx, y = mx, ते स्ट्रेट लाईन असणार. आता या ग्राफवरून आपल्याला 3 कन्क्लुजन्स दिलेत. आपण पहिला जर P10 वर्सेस x2 चा ग्राफ काढला, बघा P10 वर्सेस x2 चा ग्राफ, तर तो सुद्धा ग्राफ स्ट्रेट लाईन असणार. P10 वर्सेस x2 तो ग्राफ स्ट्रेट लाईन असणार. आणि त्यावेळेस आपल्याला P = P10 असणार, ज्यावेळेस x2 ची किंमत काय असेल? 0. P = P20 असणार, ज्यावेळेस x2 ची किंमत 1 असेल. मग सांगितलं होतं मी की x2 ची किंमत 1 असताना P ची किंमत P20 असेल आणि x2 ची किंमत 0 असताना P ची किंमत P10 असेल. तेच ग्राफच्या थेअरीमध्ये सांगितलं. दुसरं P1 चा x1 शी ग्राफ हा स्ट्रेट लाईन असेल आणि P2 चा x2 शी हा सुद्धा काय असेल? स्ट्रेट लाईन असेल. मग P1 ची किंमत, समजा P1 ची किंमत आपण 0 ठेवली तर आपोआपच x1 ची किंमत काय येणार आहे? 0. कारण ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन म्हणजे 0 आहे. मग ह्याची किंमत 0 असेल तर x1 ची किंमत आपोआपच 0 असणार. P1 ची किंमत जर P10 असेल, बघा P1 ची किंमत P10 असेल तर आपोआपच x1 ची किंमत 1 असणार. ह्या इक्वेशनकडे बघून आपण लगेच सांगू शकतो. आता ह्या ग्राफमध्ये P2 ची किंमत जर 0 असेल तर आपोआपच x2 ची किंमत 0 असणार. P2 ची किंमत P20 असेल म्हणजे हे दोघं सारखे असतील तर आपोआपच x2 ची किंमत 1 असणार. म्हणजेच x2 ची किंमत 1 जर ठेवली तर हे दोघं सारखे होणार. P2 = P20. ह्या ग्राफवरनं हे 3 कन्क्लुजन, ह्या इक्वेशनवरनं ह्या ग्राफवरनं 3 कन्क्लुजन काढलेले आहेत. कंपोजिशन ऑफ वेपर फेज. The composition of vapor phase in equilibrium with the solution can be determined by Dalton's law of partial pressures. आपल्याला डाल्टन्स लॉ ने सांगितले की जर टोटल प्रेशर काढायचं असेल तर त्या कंपोनंटच्या प्रत्येकाच्या पार्शियल वेपर प्रेशरची बेरीज करा. समजा एखाद्या सोल्युशनमध्ये 3 कंपोनंट आहेत 1 2 3, तर तिघांच्या पार्शियल प्रेशरची बेरीज करा. P1 + P2 + P3 तुम्हाला टोटल वेपर प्रेशर सोल्युशनचं मिळेल. If we take y1 and y2 as the mole fractions of 2 components in the vapor, then P1 = y1p and P2 = y2p. म्हणजेच समजा आता x1 x2 च्या ऐवजी व्हेपर मधले मोल फ्रॅक्शन
खाली सोल्युशन मधले नाहीत, व्हेपर्स मधले हे मोल फ्रॅक्शन्स आहेत, म्हणून त्यांच्यासाठी Y1 आणि Y2 कन्सेप्ट मांडले. मग जर तुम्हाला पार्शियल व्हेपर प्रेशर काढायचंय तर व्हेपर मधला त्याचाच काय घ्या, मोल फ्रॅक्शन घ्या आणि टोटल प्रेशर न गुणा, तुम्हाला एकट्याचं पार्शियल प्रेशर मिळेल. दुसऱ्या कंपोनंटचं जर पार्शियल प्रेशर काढायचं असेल तर व्हेपर मधला त्याचा मोल फ्रॅक्शन घ्या आणि टोटल प्रेशरनं त्याला गुणा. म्हणजेच आपण जे x1 x2 वापरले होते ते सोल्युशन मधले मोल फ्रॅक्शन होते. आता हे Y1 आणि Y2 आहेत ते व्हेपर मधले मोल फ्रॅक्शन्स आहेत. म्हणजेच सोल्युशन मधले मोल फ्रॅक्शन वरनं पण आपण पार्शियल प्रेशर काढू शकतो आणि व्हेपर मधले जर मोल फ्रॅक्शन माहित असेल तरी आपण पार्शियल व्हेपर प्रेशर काढू शकतो. Here P1 and P2 are the partial pressures of two components in the vapor and P is the total vapor pressure. P1 म्हणजे partial vapor pressure of component first, P2 is the partial vapor pressure of component 2 आणि ह्या दोघांची बेरीज म्हणजे total vapor pressure. आयडियल अँड नॉन आयडियल सोल्युशन. बघा आता आयडियल सोल्युशन्स कुणाला म्हणतात? आयडियल सोल्युशन्स ओबे राउल्स लॉ ओव्हर एंटायर रेंज ऑफ कॉन्सन्ट्रेशन. जे सोल्युशन्स राउल्टचा लॉ सर्व कॉन्सन्ट्रेशनसाठी पाळतात त्याला आयडियल सोल्युशन म्हणतात. आपल्याला माहित आहे जगात काही आयडियल नसतं. म्हणजेच ज्या वेळेस ऑल कॉन्सन्ट्रेशनसाठी राउल्स लॉ पाळला जाईल त्याला आयडियल सोल्युशन असं म्हणतात. No heat is evolved or absorbed when two components forming an ideal solution are mixed. Thus, the enthalpy of mixing is 0. नेहमी लक्षात ठेवायचं, आयडियल सोल्युशन बनवत असताना समजा एखादं सोल्युशन दोन कंपोनंटचं सोल्युशन आयडियल आहे तर ते कंपोनंटचं सोल्युशन आपण बनवायला घेतलं, ते दोन कंपोनंट मिक्स केले तर असे मिक्स करताना हीट बाहेरही फेकली जात नाही आणि हीट ॲब्सॉर्बही केली जात नाही. म्हणजेच बाहेरनं कुठली हीट आतमध्ये येत नाही आणि आतली हीट बाहेर जात नाही. त्यामुळं कुठली एनर्जीमध्ये बदल होण्याचं कारण नाही. म्हणजे चेंज इन एन्थाल्पी, एन्थाल्पी म्हणजेच एनर्जी, मिक्स होतानाची कुठली एनर्जी वाढणार पण नाही आणि कमी पण होणार नाही. म्हणजे चेंज हा 0 असणार. तिसरा नियम आयडियल सोल्युशनसाठी आहे, देर इज नो व्हॉल्यूम चेंज व्हेन टू कंपोनंट्स फॉर्मिंग अन आयडियल सोल्युशन आर मिक्स्ड. दस व्हॉल्यूम ऑफ अन आयडियल सोल्युशन इज इक्वल टू द सम ऑफ व्हॉल्यूम्स ऑफ टू कंपोनंट्स टेकन फॉर मिक्सिंग. मीन्स डेल्टा व्ही ऑफ मिक्सिंग इज 0. आयडियल सोल्युशन जर असेल दोन कंपोनंटचं तर ते कंपोनंटचं सोल्युशन मिक्स करताना त्यांच्या व्हॉल्यूममध्ये कुठलाही चेंज होत नाही. उदाहरणार्थ आपण समजूया ए आणि बी ह्या दोघांचं सोल्युशन आयडियल आहे. मग आपण एचे 5 ml घेतले आणि बीचे 10 ml घेतले तर टोटल सोल्युशन किती होणार? 15 ml. ते आयडियल असल्यामुळं. जर आयडियल सोल्युशन नसतं तर आपण 5 ml एचं आणि 10 ml बीचं घेतलं असतं तर आपल्याला 15 पण मिळालं नसतं, 14 मिळालं असतं, 16 मिळालं असतं. म्हणजेच आयडियल सोल्युशन मिक्स केल्यानंतर त्यांचं व्हॉल्यूम चेंज कुठलंही होत नाही. म्हणजेच आपण म्हणू शकतो V इज इक्वल टू V1 प्लस V2. म्हणजेच त्यांचं मिक्स करताना कुठलाही व्हॉल्यूम चेंज होत नाही, व्हॉल्यूम कमी पण होत नाही, व्हॉल्यूम वाढत पण नाही. म्हणजे 5 + 10 15 हा नियम त्यांना लागू पडतो ज्यावेळेस आपण असे आयडियल सोल्युशन मिक्स करतो त्यांचे कंपोनंट्स. पण जर आयडियल सोल्युशन नसेल मग 5 + 10 15 येत नाही, 14 पण येऊ शकतं आणि 16 पण येऊ शकतं, कारण ते मिक्स करताना व्हॉल्यूम चेंज होत असतं. हे नॉन आयडियल सोल्युशनसाठी जे आपण पुढे बघणार आहोत. चौथा नियम आयडियल सोल्युशनसाठी, इन अन आयडियल सोल्युशन सॉल्वंट सोल्यूट, सोल्यूट सोल्यूट, सॉल्वंट सॉल्यूट, सॉल्वंट मॉलिक्युलर इंटरॅक्शन्स आर कंपेरेबल. आपल्याला माहित आहे सोल्युशनमध्ये सोल्यूट असतो जो कमी प्रमाणात असतो आणि जो जास्त प्रमाणात असतो सॉल्वंट. उदाहरणार्थ आपण मिठाचं पाणी घेतलंय, मीठ सोल्यूट, पाणी सॉल्वंट, तर तिथं 3 प्रकारचे इंटरॅक्शन होत असतात. मिठाच्या मॉलिक्यूल बरोबर, पाण्याच्या मॉलिक्यूल बरोबर आणि मिठाच्या आणि पाण्याच्या मॉलिक्यूल, मिठाच्या मॉलिक्यूलचे आणि पाण्याच्या मॉलिक्यूलचे. म्हणजे नेहमी कुठल्याही सोल्युशनमध्ये 3 प्रकारच्या इंटरॅक्शन असतात, सोल्यूट सोल्यूट, सॉल्वंट सॉल्वंट आणि सोल्यूट सॉल्वंट. तर अशा आयडियल सोल्युशनमध्ये ह्या 3ही प्रकारच्या इंटरॅक्शन्स ह्या कंपेरेबल असतात, म्हणजे जाणून येणे इतपत मोठे असतात.
पाचवा नियम आहे आयडियल सोल्युशनसाठी, द व्हेपर प्रेशर ऑफ आयडियल सोल्युशन always lies between vapor pressure of pure components as shown in figure 2.2. आपण 2.2 फिगर बघितली होती. नेहमी आयडियल सोल्युशनचं वेपर प्रेशर हे त्या दोन्ही कंपोनंटच्या प्युअर असतानाच्या वेपर प्रेशर मध्ये दरम्यानच राहतं, जसं आपण फिगर 2.2 मध्ये बघितलं होतं. It is important to understand that perfectly ideal solutions are uncommon and solutions such as benzene plus toluene behave nearly ideal. बघा मी मग सांगितलं होतं की जगात आदर्श असं काही नसतं, म्हणजे असं सोल्युशन आयडियल सोल्युशन सुद्धा अस्तित्वात नाही, परंतु एक असं सोल्युशन आहे जे आयडियली बिहेव करायला बघतं, ते म्हणजे बेन्झिनचं आणि टुलिनचं. जर आपण बेन्झिन नावाचा एक लिक्विड आणि टुलिन नावाचं एक लिक्विड, हे दोन लिक्विड जर मिक्स केले तर ते आयडियली बिहेव करतात, म्हणजे नियरली आयडियल आहेत असं आपण मानू शकतो. आता नॉन आयडियल सोल्युशन म्हणजे जगात जेवढे सगळे सोल्युशन असतील ते नॉन आयडियल सोल्युशन असतील. These solutions do not obey Raoult's law over the entire range of concentrations. म्हणजेच हे राऊल्ट्स लॉ पाळत नाहीत, फक्त ठराविक कॉन्सन्ट्रेशनलाच पाळतात. त्या कॉन्सन्ट्रेशनच्या बाहेर गेलं की ते राऊल्ट्स लॉ पाळत नाहीत. सेकंड नियम नॉन आयडियल सोल्युशनसाठी, द व्हेपर प्रेशर ऑफ दीज सोल्युशन्स कॅन बी हायर ऑर लोअर दॅन दोज ऑफ प्युअर कंपोनंट्स. त्यामुळे ह्यांचे वेपर प्रेशर हे प्युअर कंपोनंटपेक्षा हाय सुद्धा येऊ शकतात किंवा लो सुद्धा येऊ शकतात. तिसरा नियम, डेव्हिएशन फ्रॉम द राउल्ट्स लॉ. दीज सोल्युशन्स शो टू टाइप्स ऑफ डेव्हिएशन फ्रॉम द राउल्ट्स लॉ. पहिलं डेव्हिएशन आहे पॉझिटिव्ह डेव्हिएशन्स फ्रॉम राउल्ट्स लॉ आणि दुसरं डेव्हिएशन आहे निगेटिव्ह डेव्हिएशन्स फ्रॉम राउल्ट्स लॉ. त्यामुळे हे नॉन आयडियल सोल्युशन राउल्ट्स लॉ नियम पाळत नाहीत, राउल्ट्स लॉ पासून दूर विचलित होतात, मग ते दूर जातात, राउल्टचा नियम पाळत नाहीत, मग ते राउल्टच्या नियमापासून पॉझिटिव्ह पण डेव्हिएट होऊ शकतात आणि राउल्टच्या नियमापासून निगेटिव्ह पण डेव्हिएट होऊ शकतात, जे आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तर हे राउल्ट्स लॉ नियम न पाळणारे म्हणजे नॉन आयडियल सोल्युशन आणि राउल्ट्स लॉ पाळणारे म्हणजे आयडियल सोल्युशन्स. मग आपल्याला माहित आहे फक्त बेन्झिन आणि टुलिनचं सोल्युशन हे आयडियली नियरली आयडियल बिहेव करू शकतं, पण इतर सगळे सोल्युशन्स हे नॉन आयडियल असतात. त्यासाठी आपल्याला दोन प्रकारचे डेव्हिएशन्स लक्षात ठेवायचे, जे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. पॉझिटिव्ह डेव्हिएशन आणि दुसरं म्हणजे निगेटिव्ह डेव्हिएशन. Thank you.